ही झाली आमची लास्ट शॉपिंग. रत्नागिरीला जायचं अगोदर ती. पण याच्यात सामान आहे. सामान उघडून दाखवूया. काल सांगितलं ना बाकी सर्व सामान घ्यायचंय. पहिला आपण जरा खाऊया काहीतरी. बघूया ते काय आहे कॅमेरामॅन आपला हवेतला त्याला खायला दे पहिला. त्याला पण आणलंय हवेतल्या कॅमेरामॅनला. बाकी नंतर करून दाखवूया. प्लेटी लागतील काय? हो. इथे किती प्लेट्स आहेत? किती प्लेट्स आहेत? 5. कॅमेरामॅन पकडून 5. कॅमेरामॅनचं नाव माहिती काय? हव्यातला कॅमेरामॅन. अच्छा. ही छोटी पुडी आहे. ही सिंगल आहे ती मम्मीला, कारण मम्मीला जास्त तिखट लागत नाही ना. बाकीतून कॉमन. भाई कुठे गेले? वरती. आमचे भाई वरती गेले बेडरूम मध्ये झोपायला वाटतं. आणि इथे आणलेला आहे आत्तेच विचारतो. आत्ते रत्नागिरी मध्ये दाबेली खाल्ली होती पण एवढी टेस्टी नाही. आता आमची मुंबईची स्पेशल दाबेली खाऊन बघा, गरम गरम. हे माझं, हे तुझं घे. आता हे कॅमेरामॅन वाल्यांचं आणि भाईचं. आता भाई कुठे आहेत काय जेव्हा येतील तेव्हा खातील. भाई जरा आपण बघायची शॉपिंग बघूया, पण जरा भूक लागली, खाऊन घेऊया. या तुम्ही पण या आमच्यासोबत दाबेली खायला या. मुंबईची स्पेशल दाबेली. आता खावा, खाऊन दाखव कशी झाली. मी नाही बनवली आहे. तुझी गोड आहे. कशी लागते? छान आहे. माझी गोड आहे, मग तुमच्यामध्ये गोड नाही आहे. मीडियम. आता आम्ही दाबेली खातो आणि मग तुम्हाला काय काय आणलंय ते सर्व दाखवतो आणि कोणाकोणासाठी काय आहे ते पण दाखवतो. आता कॅमेरा जाऊ दे हव्यात. हवा लगेच पकडते कॅमेरा ना. आता हे आणले डीमार्ट मधून गावी जायच्या अगोदरची शॉपिंग. पण मला हे कळत नाही की हे तू काय आणलंय. हे माझ्या हे गावी नाही नेणार आहे. हे शू रॅक आहे, शू रॅक. हे बघ, हे दिसतंय असं स्टँड बनवायचं. कारण हे इकडे आहे ना. माझी चप्पल वरती जाऊ दे, चांगले चांगले आहेत ते, कधीतरी घालायचे ना. तुझ्या सँडल ठेवायला, बुट ठेवायला. हे शू रॅक आहे बघा, दिसतंय तुम्हाला? चित्र बघ. डीमार्ट मध्ये होतं आणि स्वस्त होतं. कारण अमेझॉन वरती पण बघितलं तर 400-450च्या वरती होते. 200-250 रुपयाला मिळालं मला. मस्त आहे. बाकी बघ काय काय. हे काय आहे? हे आम्ही मागवलं आहे. उघडून तर बघायला लागेल. हे आम्ही ना मामासाठी मागवले. उज्ज्वल आत्या आहेत ना, त्यांचे हसबंड ड्रेस घालते ना, चांगले चांगले ड्रेस घालते, तिला सूट होतात चांगले. फक्त हसते ती, बोलत नाही. हा, ती आत्या आहे ना, त्यांचे हसबंड आहेत ना, त्यांना बॅक इश्यू आहे, बॅक प्रॉब्लेम आहे. त्यांच्यासाठी आम्ही बॅक बेल्ट मागवलाय. म्हणजे पूर्ण वरतून पण पोस्चर अशी सरळ राहील आणि पाठी पण मॅग्नेट आहे खाली. आणि थोडे जरी बसलेत ना असे तर त्याची कंबर दुखते. लुंबार एरियामध्ये मॅग्नेट ह्याच्यात. मी हे खोलून बघतो तोपर्यंत दुसरं दाखवू काय. हे चेक पण करायला लागेल ना, काय डिफॉल्ट असेल तर रिटर्न करायला. हे अमेझॉन वरून मागवलंय मी. हे नवीन साठी ते स्टँड मागवलंयस काय? नाही, हे गावी घालायला सँडल. पण माझ्याकडे सर्व शूज असतात ना. स्वस्त डीमार्टला सर्व स्वस्त आहे. हे टोस. हे कोणाला माहिती का? कोणाला? बाईला. मज्जा आहे. हे बघा, बेल्ट दिसला, बेल्ट. हे बघा, हे असं बेल्ट आहे हा. मी पण ब्लॅकच घातलाय. असं खालून लावायचा आहे तो. तू काकांना घालूनच दाखव. हा, मी घालून दाखवेल, पण आता सध्या दाखवते. असं घालायचं हे. ते घालून असे गाडीवरना पण जाऊ शकतात ना. म्हणजे मग बॅक इश्यू होणार नाही ना. मग एकदम ताट राहिलं होतं. ताट राहतील. थोडं असं एकदम ताट राहतं. बाईक वर त्यांचा ताप असतो ना, मग ते हे घालून जर बाईक वर बसलेत ना तरी चालतंय. त्रास पण आहे ना, कमरेचा खूप त्रास आहे. विचारलं मी काय त्रास आहे, ते कमरेचा त्रास म्हणाले ना, हा, म्हणून मी हा घेतला त्यांच्यासाठी. छान आहे ना. मस्त आहे. गिफ्ट पाहिजे तर अशी हेल्दी गिफ्ट पाहिजे काय. असे उपयोगाचे द्यायचे. नाहीतर हे घेऊन द्या, ते घेऊन द्या, काय कामाचे नाही. हे कसं त्यांना तर कामाला पण येईल ना. मस्त आहे. असे गिफ्ट असतात माझे, हेल्दी गिफ्ट. हे अगरबत्तीचे पुढे 2च आणले आहे. हा, किती पाहिजे होते? मी भरून ठेवतो. हे आपली देवासाठी तेल आणलंय गावी ना. हा, कसली बाटली आहे बघ. म्हणजे हे तेल आपण दिव्यात टाकतो ना, दिव्यामध्ये तेल बत्तीला, तर दिवा काळा होत नाही. हा, ती ब्रँड नाही, ते तिलाचं तेल आहे म्हणून. हा, तुम्ही पण वापरा. म्हणजे गावाला अशी नेऊन ठेवायला बरी ना, स्पेशल. हे काय आणलंय? हे आमच्या हवेतल्या कॅमेरामॅनने डिमांड केली होती. पाणीपुरी. अच्छा, आपण बनवूया आता पाणीपुरी. रेडी टू मेक पाणीपुरी आहे. पुऱ्या पण ह्याच्यातच असतात आणि पाणीचं पण साहित्य त्यातच. हे कोणासाठी आहे? आणलंय मी गोव्याचे आयटम.
मला असे शर्ट बीट आवडतात गोव्यासारखे एकदम नॉर्मल, एकदम पैसे पण जास्त नाही आणि एकदम छान. तुम्हाला नंतर घालून दाखवतो जादू करून. हे आणि सँडल एकदम स्वस्तातले. हे आहे काय लिहिलंय, काजू कतली. काजू कतली कोणी डिमांड केली होती जरा तुम्ही कमेंट मध्ये सांगा, कोणी मागितली होती काजू कतली सांगा. मी बबे आतेने. हा, हे बबी याच्यासाठी काजू कतली. गाठ हे भावनगरी गाठ्या कोणी मागितले होते? आजीने. आजीसाठी भावनगरी गाठ्या. हा, आता हे आमच्या आत्याला आवडतात म्हणजे आत्यासाठी लसूणचा चिवडा. लसूणचा चिवडा, लसूण. हे काय आणलंय? हे आणलंय काव्यासाठी. हे काय माहिती का, हा, हे मातीचे क्ले असतात ना, क्ले हा. चिकन माती, ती काय पण आकार बिकार बनवायला ती जरा खेळ ना, बघूया ना तिच्या आर्ट काहीतरी असं कला बिला येईल ना तिला. हा. म्हणजे मातीचं काय पण बनवतात ना माणसं, चिकन माती असते ना, हा, ते चिकन ते मध्ये. चिकन मातीचं आणलं तर बघूया ती तिकडे जाऊन काय काय बनवते. ते तिच्यासाठी आणले. ती माती असते ती शाळेमध्ये नाही क्ले नेतात माती. क्ले क्ले क्ले. हा. हे कसं होतं? मी गावी निघायच्या अगोदर सर्वांना विचारूनच आलो होतो ना की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, काय आहे काय आहे. हे चेक का केलं? कारण माहिती आहे, कारण काय प्रॉब्लेम असेल तर रिटर्न करायला चांगलं ना. रिटर्न करायला चांगला म्हणून चेक केला. हे झालं आता. आवला ज्यूस आत्तेसाठी गावी घेऊन जाऊन रोज सकाळी पियत राहा. इकडे येऊन आत्ते रोज सकाळी आवला ज्यूस पियायला लागली आम्ही आणलेला, आणि त्यांना चांगला फरक पडला. फरक पडला म्हणजे तिला जे आजार होते ना ते 15 दिवसामध्ये एक पण त्यातली गोष्ट घडली आणि नाही. आमची आत्ते बघा आता जरा हेल्दी झाली आहे, एकदम मस्त गुटगुटीत. आणि ते बोलतात ना कमेंट मध्ये गोरी झाली. हा हे हे तुम्हाला औषध आवळा ज्यूस हे पित होती ती, रोज सकाळी उठून आठवणीन पित होती. 1 महिना तरी पुरेल तुम्हाला एकदम आरामात. ते झालं. आणि जर बाकी सर्वांना आणलंय, आजी आत्यांना आणलंय, तर आत्यासाठी मिठाई आणली. आणि बाकी सर्व फ्रुट्स आहेत, फ्रुट्स. आणि आपल्या नेहमीच जे दाखवायची गरज आहे दाखवलं नसतं, पण कशा आपल्या मॅडमसाठी का आणलं विचारलं तर औषधं आणली आहेत. माझं एक गोळ्याचं पाकिट संपलं होतं. गोळ्या काय लाईफ मध्ये सर्वांचे चालूच आहेत. ज्यांच्याकडे गोळ्या हे नाही काय आहेत आहे? ते पण गोळीच आहे. त्याच्यावरती. हा, ते आपल्या हवेतल्या कॅमेरामॅनची गोळ्या आहेत. अच्छा. मग ते हवेतल्या कॅमेरामॅनचं जाऊ दे ना तिकडे, नाही तर गावाला जायचं. आणि इथे आणले आहेत फ्रुट्स. आता ते म्हणतील गावी नाही इकडून का फ्रुट्स आणले. गावाला खूप महाग असतात आणि आता आपले गणपती बाप्पा येतात आहेत म्हटल्यावर. आता तुम्हाला खरं सांगू, असं नाही छोटे म्हणून आणले नाही, मार्केटमध्ये आता छोटेच ऍपल आले. आणि तुम्हाला इकडे 1 किलो कितीला आले असतील सांगा? गावी किती किलो आहे? गावी 200-250 रुपये किलो 200-250 असतात. ऐकले, इकडे 100 रुपये किलो आहे. म्हणजे आता सध्या रेट कमी आहे म्हणून, पण तरी पण असतातच गावी, म्हणजे महाग असतात ना. आपण मम्मी नाही 220च्या खाली कोण फ्रूट द्यायला तयार नाही. तयार नाही. आणि हे पण बघा 30 रुपये 40 रुपये किलो पेर. हेच गावी कसे 120-130 लावतात. जरा एक पिशवी न्यायला काय गावी. आणि हे सर्व कसे आता गणपती आणि बोलतात ना देवासमोर तर 5-5 फळं ठेवायला लागतील हे सर्व. नाही, हे पेरू आहे ना आत्याकडे, ते पोपट आहेत ना. हा, त्याला नाही, आता प्रत्येक आपण हे ठेवण्याचं 5 फळं ठेवायची आहेत ना अशी. हा. असं गणपती बाप्पाकडे 5 फळं ठेवायची आहेत ना. 3 झाली. डाळिंब ना, पेरे 4 आणि एक केळं ठेवायचा, 5 फळं झाली. ही होती जनरल शॉपिंग आजची. घ्यायला सर्व वाटतं, पण ते जाताना ते घरी जाईपर्यंत नकोसा होतो गाडीत ना, वजन होतो ना. आता हे सर्व सामान काय परत रिटर्न नाही येणार आहे काय सर्व. आता जाताना थोडं कष्ट होणार आहे, पण इकडे आपण पैसे वाचवले ना. आता जो रेसिपी बनवणार आहे, चल रेसिपी बनवते. कोणती रेसिपी? आपल्या बाप्पासाठी. मोदक आपण जाऊ special. त्या बाप्पाला, ठीक आहे, तोपर्यंत आपल्या घरातल्या बाप्पासाठी खुश करून जायचंय स्पेशल मला. मोदक रेसिपी. स्पेशल मोदक रेसिपी. ते पण काय ते वाटणे घालून टाक, हाती बरोबर सगळं पॅक करून. हे आता सर्व एकातच ठेवूया आणि मग प्रत्येकाला असे 4-4 5-5 फळं द्यायची. 5 फळं तुमच्या घरी, 5 फळं त्यांच्या घरी, असे आपले 4 घरं तर फिक्स आहेत. ही आत्ते, ती आत्ते, तिन्ही आत्ते आणि काव्याच्या घरी 4 तर आहेत. मग आता तुम्ही विचारा दुसऱ्या साईडचे काय अजून शॉपिंग करायची आहे रत्नागिरीला जाऊन. आता एवढी सर्व शॉपिंग झाली, पण जनरल शॉपिंग केलेली आहे. आणि अजून काय लागलं तर रत्नागिरीला घेता येईल. पण आता हे सर्व आम्हाला परत आता हातातून न्यायचे सर्व. आत्याचे 3 पिशव्या आहेत. आत्याचे 3 तिकडे बघा ते पिशव्या भरलेले आहेत. ते 3 पिशव्या आणि असे सर्व खाऊ समान. आणि यावेळी तर खाऊ कमी आहे. अजून आपले कपडे नाही भरले.
हां यावेळेस आम्ही कपडे ना मी याच्यावरच देतो जाऊ. तरी पण 2-3 ड्रेस लागणारच आहे. आणि गणपतीच्या दिवशी एक चांगला ड्रेस लागेलच. ते तू हे गोव्याचं घाल. हा घालू का गणपतीच्या वेळी? गोव्याचं पण आता आधी घालून दाखव. आता ते ट्रान्झॅक्शन दाखवतो तुम्हाला घालून. हा चल घाल. उठ. कसं करायचं माहिती ना, असं करायचं, तो घालायला वेळ नाही लागत. असं करायचं. टिचकी वाजवायची तर ड्रेस घालायचा. इथे आमच्या दिलूला काय आवडतं? दिलू काजलाची डबी. हा, रात्री राहू लागत ना. इथे आमच्या दिलूला काय आवडतं? चिची आणि हे बघा, आता रुमालात नको हातात चिची आणि काय आवडते? मच्छी आणि कॅट फूड आणि कॅट फूड. बघा कशी लाजते बघा आमची दिलू, बघा कशी लाजते, कशी बसवली बघा. ये कार को सिर्फ मैं हँडल कर सकता हूँ. दिलू आता झोपून उठली ना तू? कुठे गेलेली झोपायला सांग सर्वांना. माझी दिलू कुठे गेली होती माहिती आहे? बघा या कपाटात गेली होती, कपाटात. आणि बघा केवढी मोठी दिलू झाली माझी. जावा. नाव सांगते ती तुझं नाव सांगते. 3, 2 कसे वाटले कपडे? मस्त आहे. असा का चालतो? काप. आता झाले ना, नाही तर ते कधी रिप्लेस करायचे असते तर म्हणून ते कापलं नाही म्हणून काय. पहिले कापले नाही. अजून? रिप्लेस करायचे असतात ना. अजून काय आहे? काय काय अजून ते? अजून चेकबुक आहेत ना. नाही तर म्हणतील हे पहिले काढायचे होते. पहिले काढले का नाही काय बरं, ते रिप्लेस करायचे असतील तर. हा म्हणून नाही काढले. झालं प्रॉपर आहे ना. हा छान आहे. किती रुपयाचे असतील पूर्ण सेट? कारण चप्पल पण नवीन आहेत. किती रुपये असतील? काय माहिती. स्वस्त. स्वस्तात नि मस्त. डीमार्ट शॉपिंग आहे, डीमार्ट. ते ब्रँड कसे वाटतात? ते पुतले कसे बाहेर ठेवलेले असतात तसेच ना? तसा उभा राहा. तसं पुतल्यासारखा उभा राहा. हा पुतला झाला. हा. चला रेसिपी बनवूया. चला रेसिपी रेसिपी साच्या नाही तर काय करायचं? रेसिपी बनवायची, पण मोदकाचं आमच्या साच्यात नाही मिळत आहे. प्रॉब्लेम झाला बाबा. पण साचा आणायला परत मार्केटला देतो. मार्केट किती लांब आहे आपला. दिल काय करूया मग? झोपूया. आम्ही तुम्हाला दाखवणार होतो मोदकाची रेसिपी, बरोबर? पण इकडे थोडा प्रॉब्लेम झाला आहे की मोदकाच्या रेसिपीसाठी त्या मोदकाला साचा पाहिजे होता आणि ॲक्च्युली साचा नाही आहे. आणि मी आणायला पण नाही जाऊ शकत कारण आता खूप लेट झालं आहे. आणि बाहेर बघा किती पाऊस आहे, दाखवतो बघा. आणि मी आता जाऊन पण आलो बाहेर. नेबर्सला पण विचारलं, 4-5 नेबर्सला, पण त्यांच्याकडे पण नाही. मला असं वाटते देव म्हणत असेल की तुम्ही आता गावच्या घरात चालल्यात ना, तिकडून मला नवीन आता बनवून द्या. गावातल्या घरातूनच आता मोदक बनवून द्या आम्हाला. खरे मोदक. तर मोदकाची रेसिपी बघा. रेसिपी असे सुद्धा कॅन्सल होतात काही काही कारणामुळे. आमच्याकडे 2 साचे आहेत पण ते मिळत नाही आम्हाला, कुठे गेलेत ते. तर रेसिपी तर बनवायची. आता काय रेसिपी बनवायची तर हे दाखवतो बघा. हे आणलं ना रेडी टू मेक, म्हणजे त्यांनी कधी आणलं ना असं रेडी टू मेक पाणीपुरी डब्बा. हा डब्बा जर तुम्ही कधी आणलात ना तर कसं बनवायचं तुम्हाला मी दाखवतो. चल बनवूया पाणीपुरी. कारण आपल्या पाणीपुरी खास आहे ना आत्तेसाठी आहे. आत्तेसाठी पाणीपुरी पाहिजे होती खायला ना. आणि हवेतल्या कॅमेरामॅनसाठी. हवेतला कॅमेरामॅन कसा असतो? असा असं जातो हवेत कॅमेरामॅन. हवेतला कॅमेरामॅन दिसत नाही. अदृश्य आहे ते. हे मिस्टर इंडिया. गॅसवर काय होतं? ह्याच्यासाठीच बटाटी ना, पुरीसाठी. ह्याच्यात पुरी अचानक आहे ना, काय आपले वाटाणे बिटाणे शिजवू शकत नाही ना रगड्यासाठी. हां. तर पटकन आपण 2-3 बटाटे शिजवायला ठेवायची, कुकरमध्ये लावायची. आणि ह्याच्यातच बॉईल बटाटे पोळीमध्ये टाकायची. त्याच्यात ते पाणी पण बनवायचं त्याच्यामध्येच आहे. इथे आम्ही बघा हे रेडी टू मेक पाणीपुरी बॉक्स घेतलेला आहे. हा बघा हा बॉक्स आहे, तुम्ही घेऊ शकता हा बॉक्स. तर या बॉक्समध्ये आपल्या बघूया काय काय आहे. आपल्या बॉक्समध्ये आहे इकडे 50 पुऱ्या आणि मिठा पाणी आणि
तिखा पाणी. म्हणजे हे पुदिन्याचं. हां तेच मिठा पाणी तिखा पाणी. कसलं पाणी बघा, पुदिना पाणी पावडर, खजूर इमली पाणी. आता कसं बनवायचं ते आपण बघूया. म्हणजे आपल्याला घरात घरगुती बनवायचं असेल तर हे असं पॅकेट आणायचं आणि हे असं बनवायचं. बटाटे बॉईल करायची. आणि समजा तुम्ही रगडा बनवला तरी पण चालेल. किंवा कोणाची रेसिपी कॅन्सल झाली की अशी रेसिपी बनवायची. आता आपली झाली आहे कॅन्सल. हां आता इथे मी पहिला गोड पाणी बनवते. हे पाकिट बघा, गोड पावडर आहे. एक पहिला पाणी घ्यायचा आणि तो जरा गरम करायचं. थोडा गरम करायचा. आणि आपलं हे पाणी कसं बनवायचं? हे आपण थंड पाणी घ्यायचं. आता समजा तुम्हाला गार पाणी पाहिजे असेल ना तर आपण फ्रीजचा पाणी गार घ्यायचा. आणि आपल्याला साधा पाहिजे तर अशी साधी बॉटल घ्यायची, साधी बाटली घ्यायची. थोडा पाणी गरम करायचा, जास्त नाही करायचा. ठीक आहे. पावसाचा बाहेर बघ किती आवाज येतोय ना. आणि आता ही पावडर त्याच्यामध्ये टाकायची आणि ढवळायची. म्हणजे आतेला पण समजेल ना. हे मेन आता आपण आतेसाठी करतोय, म्हणजे करून दाखवतोय. सोपं आहे, काय नसतं. तर आते एक पहिला गरम पाणीमध्ये ती पावडर मिक्स करायची. बस झालं आपलं मिठा पाणी. ॲक्च्युली टास्क किती असेल, पुरी बनवायचा मम्मी. पूर्ण पाकिट टाकतेस ना. ही खजूर इमलीची आहे. त्याला आलं बघ, ते सुगंध आला ना तसा. तसाच आला एकदम. आणि ते कमी कशाला, ते गोड पाणी कसं कमीच असतो ना. पूर्ण टाकलं ना. आता त्यांना इकडे ढवलू दे, तोपर्यंत आम्हाला जरा थंड पाणी बनवून दाखव कसं बनवायचं. आता याच्यामध्ये तिखट अर्धा पाणी. लिटर पाणी आहे. मी थंड पाणी बोलतो तिखट पाण्याला. साधा पाणी घेतलंय. साधा पाणी घेतलं. अर्धा लिटर ना. अर्धा लिटर घ्यायचा. आता तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही अर्धा लिटरची बाटली घेतली आहे. आपल्याला तुम्ही अंदाजाने अर्धा लिटर घ्या पाणी. अर्धा लिटर किंवा थोडं जास्त. आता इथे मी हे तिखट पाणी बनवते. अर्धा लिटर पाण्यामध्ये हे मिक्स करायची पावडर. तो पाणी गरम नाही पाहिजे ना, साधा नाही, पाणी. हे साधा पाहिजे. आपल्याला गार पाहिजे तर आपण गार पण घेऊ इकडे शकतो. गोड पाणी तर पटकन झालं. म्हणजे थंड पाणी, मिठा पाणी एकदम सोपं आहे ना. आता कोथिंबीरांना साफ करा, खजूर साफ करा, इमली साफ करा. आता मेन आहे पुरी बनवायचं. आता पुऱ्या बनवायचे. बटाटे घ्यायची. त्यांची आपली बटाटे शिजले आहेत ते बघूया. शिजले आहे, 4-5 शिट्या झाले आहे. ते बटाटे सोडून घ्यायचे ना. आणि ते आम्ही तेल तापवायला ठेवलेलं आहे. पुऱ्या तळायला. पुऱ्या पण बघा. पुऱ्या तळते. माणसं विचारतात पुऱ्या कशा चालायच्या. पुऱ्या एकदम सोप्या असतात ना. एकदम सोपे असतात. तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर सोडून 4, टाकायचं. 5, 6, 7 पुऱ्या सोडते. 7 का एक पटकन पण सोडलीच ना, असे टाकले तरी होतं बघ ते. आपण रत्नागिरीला केले होते, लक्षात आहेत का? हो. मी लास्ट टाइम पण बोललेलो, बनवणाऱ्यांनी बनवले कसे ते. आहे ना. कला असते ना, कलाकारी काय काय असते. आणि ते शिजवायची पण गरज नाही. आणि ते लाल झाले पाहिजे जराशे. जराशे लाल व्हायला पाहिजे. हे बघ बाय. इकडे बटाटे तुम्ही हे करून घेतले ना. पाणी पण रेडी आपलं. किती सोपं करणार आहे ना. फुलतात बघ. बटाटे कापू बारीक कापायचे. हे 50 पुरे आले ना. 50 असतात बरोबर. बाकी नसेल हे करायला लागेल आपल्याला, स्मॅश करायला लागेल ते असे करून. गरम आहेत ना पण ते. इकडे शेवपुरी झाली का इकडे जाऊन. आणि ती दहीपुरी. आता इथे बटाटे स्मॅश करून झालेली आहेत. पण मी काय म्हणतो, बटाट्याच्या ऐवजी आपण आपले मूग असतात ना, मूग मटकीतले मूग, ते पण टाकू शकतो ना आपण. पण आपण थोडे बॉईल करून टाकू शकतो. पाणी मस्त रेडी तयार आहे. चला बाहेर घेऊन जाऊया. चल. चलो मम्मी ते मिठा पाणी घेऊन ये. या तुम्ही घेऊन. चला तू ये पुऱ्या घेऊन. आम्ही चल. दिलो पाणीपुरी खाते. आता सर्वात आधी ना हे पाण्याची टेस्ट बघूया आपण. त्या एक पहिल्या पाण्यामध्ये हे पाणी टाकलं ना. एकदम मस्त. असं वाटत पण नाही की पाणीपुरी. नाही बघत होतं कन्सिस्टन्सी. आता एकदम पांचट नको व्हायला ना. टेस्ट नसते. जास्त पाणी वापरलं ना तर ते पचपचीत होणार. जलजीरा. जलजीरा दाखवा ते. तू परत बस, पहिले एक बघूया जरा, कारण टेस्ट सांगणं गरजेचं आहे ना.
इकडे मी 2 चमचा तिखट पाणी घेतलेलं आहे. आणि हे बरोबर आहे, मी हे कमीच घेतलं पाहिजे. 1 चमचा गोड पाणी घे. 1 चमचा गोड पाणी. आता काढून बघ. काय कर व्यवस्थित. कसं वाटतं माहिती का, आपण बाहेर बघा रोड साईडवर थंड पाणीपुरी खाता माहिती, थंड पाणी. हे नॉर्मल पाणीपुरी नाही, थंड पाणीपुरी वेगळी असते. तसं टाईप वाटतंय काहीतरी. आणि वेगळं आहे, चवीला पण छान आहे. तर काहीतरी वेगळी रेसिपी झाली. तुम्ही पण आता आमच्यावर खायला. पाणीपुरी भरायचा कार्यक्रम. तिखट पाणी 2 चमचे टाकायचा. 2 चमचा सर्वात ना. 2 चमचे टाकला तिखट पाणी आणि 1 चमचा गोड पाणी. चला तुम्ही दोघांनी एक खाऊन बघा त्यातलीच टेस्ट कशी लागते. आणि अशी तुम्ही पण रेसिपी बनवा. बघूया जरा मला पण खाऊन परत एकदा कसं बसलोय मी. अशी रेसिपी तुम्ही पण बनवा. आणि आमची आजची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. आणि उद्या रत्नागिरीला आमच्यासोबत सर्वांनी या. उद्यापासून सर्व रत्नागिरीचे ब्लॉग्स. बाय बाय. आतेला सोडायला सर्वांनी या. आतेला सर्वांनी बाय करा. आते खूप वर्षांनी आली आहे. किती वर्षांनी आलात मुंबईला? 22 वर्ष तरी झाली. 22 वर्ष अगोदर पण मम्मीच्या 22-23 वर्ष झाली. कारण तुम्ही आहे ना तेव्हा तू 9-10 महिन्याचा होता त्याला असेल. खावा हे खावा पाहिजे. आहे ना, तेव्हा आलेली होती. पप्पू माझा 9-10 महिन्याचा होता असेल तेव्हा आते आली होती. तेव्हा छोटी ती पण होती. आता इथे पाणीपुरी भरायचा कार्यक्रम चालू आहे. आता मी तुम्हाला एक माझा ओपिनियन देतो. टेस्ट करून बघितली आहे ना मी. आता इथे आम्ही जो हा पाणी बनवला आहे ना, पुदिनाचं पाणी, बॉक्समध्ये लिहिलं होतं 750 ml मिक्स करा. म्हणजे ती बॉटल आणि अर्धी बॉटल. 750 ml आम्ही मिक्स नाही केलं. आम्ही अर्धा लिटर पाणीमध्ये केलं. म्हणजे 500 ml मध्ये आम्ही तो पाणी बनवलेला आहे. आता जेव्हा तुम्ही सर्व कराल ना, सुरुवातीला आम्ही काय केलं होतं, 2 चमचा आणि 1 चमचा घेतली होती. तर ते जरा ना असं कसं वाटत होतं, मी जरा वेगळा ना, वेगळा जरा आंबट जास्त हां आंबट जास्त वाटत होता. तर तुम्हाला एक सजेशन देईल की तुम्ही 1 चमचा हे वापरा आणि 1 चमचा हे वापरा. म्हणजे बघा असं 1 चमचा घ्यायचा, 1 चमचा घ्यायचा आणि ह्याच्यात भरायचं. 1 चमचा तिखट पाणी, 1 चमचा गोड पाणी. 1 चमचा तिखट पाणी, 1 चमचा गोड पाणी. आता ती पुरी घेऊन मी तुम्हाला खाऊन दाखवतो. चप्पल चालली कुठे जागो तुला गेली. पाटी चप्पल गेली. आपली नाही ती. अशी लास्ट टाइम आपल्या भाईची चप्पल गेली होती ना, हा तेव्हा तिकडे ठेवली ना चप्पल एकदम खाली. वाईटवर ठेवली की नाही जात? वाईटवर ठेवली की नाही, तिथे खाली ठेवली की जाते. आता त्यांनी विचार करून आतमध्ये ठेवली आहे. इकडे बघा, रावत नाही हिला. बघा रावत नाही हिला. कौन है ये लड़की, कहाँ से आई है, क्या खात है, क्या खात है. ब्लॉगिंग चालू आहे. ब्लॉगिंग तुला दाखवतो बा आता. आम्हाला तर मजा येते पाणी बघायला. नाही पाणीपुरी खाल्ली आता. आणि त्याच्या अगोदर काय खाल्लं? त्याच्या अगोदर काय खाल्लं? दाबेली. त्याच्या अगोदर दाबेली खाल्ली.